सांगतात आहे ही सर्व धर्म समभावाची संकल्पना नाही, ही सर्व धर्म समभावाची संकल्पना आहे, ही स्वतःच्या स्वार्थ भावनेची संकल्पना आहे। आणि हे करण्याकरता आज आपण या ठिकाणी जमलो आहोत। काय तर एक आम्ही विचार आणला मनात की निर्धार शिव सन्मानाचा बारकाईने आपण थोडा विचार करणं गरजेचं की म्हणजे ही लोक किती प्लॅनिंगने चालतात। आज शिवाजी महाराजांच्या नावाला सुद्धा पुसून काढायचं किंवा त्यांना कमी लेखाचं काम करत असताना ह्याला लाज वाटत नाही। ठिकठिकाणी तर महाराष्ट्रभर मी फिरणारच आहे, वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांपर्यंत त्यांना जाऊन भेटणार आहे। पण एक या ठिकाणी आल्यावर ज्या लोकांनी आणि ते सुद्धा या राज्याचं जे राज्यपाल आहेत त्या पदावरती विराजमान असलेले यांनी जर असं वक्तव्य केलं असेल तर आपण सर्वजण गप बसणार आहोत का? महाराज आदेश द्या, महाराज आदेश द्या। आझाद मैदान काय फार लांब नाहीये, लवकरात लवकरच एक तारीख ठरवून आपल्या सर्वांना मुंबई ठिकाणी आझाद मैदानावर जायचंय। या शिवाजी महाराजांचा सन्मान करण्याकरता जमलेले आपण सर्व आजचा जो दिवस आहे हा इतिहासात लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे। कारण आज आपण आपल्या सगळ्यांची अस्मिता असणाऱ्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्याकरता त्यांचा सन्मान राखण्याकरता आज आपण एक निर्धार केलाय। आज केवळ मीच नाही तर तुम्ही सर्वजण देखील आणि जे या ठिकाणी येऊ शकले नाही पण त्यांच्या भावना आपल्यासारख्याच आहेत असे सर्वजण आज आपण आपल्या सगळ्यांची इतिहासात आज आपण इतिहासाचा एक भाग झालेलो आहे। तुम्ही आम्ही सर्वजण आणि आपल्याला हे सर्व एकत्रपणे येऊन हे सगळं करायचंय। कुठल्याही प्रकारे राजकारण येऊन देऊ नका। कोण काय म्हणते आणि हे मी व्यक्तीच्या माझ्या ह्याच्या मागे जसं माझा नाही तुमचा नाही कुठला स्वार्थ नाही, स्वार्थ एकच आहे की ज्यांनी संपूर्ण आयुष्य आपल्यासाठी अर्पण केलं त्याचा अवमान ह्या पुढे वाटेल त्या परिस्थितीत कोणी करूनच दाखवावं। काय होईल त्यावेळेस आपापल्या परीने आपण बघूनच घेऊ।